पक्ष्यांना पिण्यासाठी पाणी ठेवताना विचार आला, जसा मटका चाय फेमस आहे, मटका बिर्याणी फेमस असतो, त्याचप्रमाणे जर आपण मटका केक ट्राय केला तर तेवढ्यात माझ्या लक्षात आले की माझ्याकडे सुद्धा एक अशाच प्रकारचा मटका आहे ज्यामध्ये मी केक तयार करू शकते आणि मला बघायचं होतं की त्यामध्ये फ्लेवर कसा लागतो ते. सो म्हणून मी तयारी करायला सुरुवात केलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता चॉकलेट केक एक वेगळ्या प्रकारचा मी बनवते आहे आणि त्यासाठी सगळं प्रिपरेशन मी इथे करून घेत आहे. व्हिडिओ मागची जी कसरत असते ती क्लिपच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण प्रत्येक व्हिडिओ शेअर करण्यामागे खूप सारी मेहनत असते आणि त्या मेहनतीचा फळ म्हणून तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक्स करत असता. सो आजचाही व्हिडिओ असाच काहीतरी थोडासा वेगळा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रेझेंटेशन तुम्हाला हे कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथे तयारी झाल्यानंतर आपण बघणार आहोत हा नवीन प्रकारचा मटका केक कसा करायचा ते. तर यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते मी तयार करून घेतलेलं आहे आणि व्हिडिओसाठीची तयारी इथे चालू आहे. खूप छान याला मटक्याचा फ्लेवर येतो. तर हा फ्लेवरफुल मटका केक कसा बनवायचा चला बघूया. इथे आपल्याला घ्यायचा आहे 130 ग्रॅम मैदा, 200 ग्रॅम एवढी पावडर शुगर, 60 ग्रॅम कोको पावडर, 1 टीस्पून कॉफी पावडर, 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून एवढा सोडा आणि चिमूटभर मीठ ॲड करून हे आपल्याला सगळं चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण लिक्विड इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. हे सगळं ड्राय मिक्सचर मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे 80 ml, दूध 80 ml ॲड करायचं आहे, ऑइल किंवा बटर तुम्ही ते वापरू शकता 100 ml आणि 2 टीस्पून आपल्याला यामध्ये व्हॅनिला इसेन्स ॲड करायचा आहे. हे जे बॅटर आहे ते थोडंसं लिक्विडी आपल्याला ठेवायचं आहे आणि आपण जो मटका प्रिपेअर केलेला आहे त्यामध्ये मी बटर आणि कोको पावडर ॲड करून त्याला ग्रीस करून घेतलेला आहे. हाफ बॅटर पोर केल्यानंतर त्यामध्ये मी चॉकलेटचे चिप्स किंवा आपलं कंपाऊंड चॉकलेट असतं ते चॉप करून अशा प्रकारे ॲड करते आहे, म्हणजे जेव्हा आपण ते स्पूनने खाऊ तेव्हा आपल्या प्रत्येक घासामध्ये असे छोटे छोटे चंक्स येतील. तर अशा प्रकारे मी पूर्ण बॅटर पोर करून प्री हिटेड कुकर आहे त्यामध्ये अशा प्रकारे स्टँड ठेवून मी हा कुकर गरम करून घेतलेला आहे. आणि मटका थोडासा जाड असल्यामुळे याला बेक व्हायला थोडा वेळ लागतो. तुमच्याकडे जर छोटे छोटे अशा प्रकारचे मटके असतील तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा छोटे छोटे केक्स बनवू शकता. हा जो बॅटर आहे तो तुम्ही ॲज अ लावा केक म्हणून सुद्धा वापरू शकता. तर आता साधारणतः 45 ते 50 मिनिटानंतर थोडा वेळ जास्त लागला कारण हा मटका केक आहे आणि खूप छान असा केक बेक झाला. इतका सॉफ्ट आणि चॉकलेट चंक्सचे खूप छान असा फ्लेवर येत होता. तुम्ही छोट्या मटक्यात केलं तर यामध्ये ट्रफल बॉलसुद्धा ॲड करून अशा प्रकारे बॅटर पोर करू शकता. अशा प्रकारे केकचा एक अत्यंत नवीन प्रकार जो तुम्हाला यूट्यूबला कुठेही बघायला मिळणार नाही असा केकचा प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आय होप हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात.